डे 29. श्रीराम. ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धी फलदायका अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा आता वंदीन वेद माता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वाग्देवता महामाया आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्शो सकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान जयाचेची गुह्य ज्ञान प्रगटे जनी आता वंदू श्रोते जन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी आता वंदू कवीश्वर जे शब्द सृष्टीचे ईश्वर नातरी हे परमेश्वर वेदावतारी आता वंदू सकळ सभा जय सभेसी मुक्ती सुलभा जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठतू भरे आता स्तौ हा परमार्थ जो साधकांचा निज स्वार्थ नातरी समर्थामध्ये समर्थ योग हा धन्य धन्य हा नरदेहो येथील पूर्वता पाहो जो जो कीजे परमार्थ लाहो तो पावे सिद्धी ते जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ स्तुती. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे शुकदेव किंवा शुकमुनी हे महर्षी वेदव्यासांचे अयोनिज पुत्र आहेत. शंकराच्या त्रिशूळाच्या भयामुळे ते 12 वर्षे मातेच्या उदरात लपून राहिले व श्रीकृष्णाच्या अभयामुळे जन्मास आले आणि लगेच ब्रह्मलीन होऊन साधनेसाठी अरण्यात गेले. इतके ते पूर्ण वैरागी होते. तसेच श्री रामदास स्वामी पूर्ण वैरागी असल्यामुळे त्यांना ब्रह्मलीन शुकमुनींची उपमा दिलेली आहे. हे तेच शुकमुनी आहेत ज्यांनी कलियुगाच्या प्रारंभी नैमिषारण्यात परीक्षित राजांना भागवत पुराण कथन केले होते. श्रीराम. दासबोध विचार. दासबोधात समर्थांनी श्री गणेशाची सुमनोहर प्रसन्न दिव्य नृत्य करणारी ध्यान प्रतिमा शब्दालंकारांनी नटवलेली आहे. प्रत्यक्ष हुबेहूब साकारलेली आहे. सगुण रूपाची ठेव महालावण्य लाघव नृत्य करता सकळ देव तटस्थ होती. सर्व काळी मदोन्मत्त सदा आनंदे डुल्लत हरुषे निर्भर मुदित सुप्रसन्न वदनू भव्य रूप वितंड भीममूर्ती महाप्रचंड वितीर्ण मस्तकी उदंड सिंधूर चर्चिला नाना सुगंध परिमळे थबथबा गळती गंधास्थळे तेथे आली षटपदकुळे झुंकार शब्दे मुरडी व शुंडादंड सरळे शोभे अभिनव आवाळे लंबित अधर तीक्ष्ण गळे क्षणक्षणा मंदस्तवी 14 विद्यांचा गोसावी रस्व लोचन ते हिलावी लवलवीत फडकावी फडय फडय कर्णथापा रत्नखचित मुकुटी झळाळा ज्ञाना सुरंग फाकती किळा कुंडले तळपती नीळ वरी जडिले झमकती दंतशुभ्र सद्दट रत्नखचित हेमकट्ट तया तळवटी पत्रे नीट तळपती लघु लघु लवथवीत मलपे दोंद वेष्टित कट्ट नागबंद क्षुद्र घंटिका मंद मंद वाजती झणत्कारी चतुर्भुज लंबोदर कासे कासिला पितांबर फडके दोंदीचा फणीवर धुधुक्कार टाकी डोलवी मस्तक जिव्हा लाळी घालून बैसला वेटाळी उभारोनी नाभी कमळी टकमका पाही नाना याती कुसुमकळा व्याळपर्यंत रुळती गळा रत्नजडित हृदळ कमळा वरी पदक शोभे शोभे फरश आणि कमळ अंकुश तीक्ष्ण तेजाळ एके करी मोदक गोळ तयावरी अतिप्रीती
नतनाट्य कळाकुसरी नाना छंदे नृत्य करी टाळ मृदुंग भरोवरी उपांग हुंकारी स्थिरता नाही एक क्षण चपळ विषयी अग्रगण साजिरी मूर्ती सुलक्षण लावण्य खाणी ऋणझुणा वाजती नेपुरे वांकी बोभाटती गजरे घागरिया सहित मनोहरे पाऊले दोनी ईश्वर सभेस आली शोभा दिव्यांबरांची फाकली प्रभा साहित्यविषयी सुलभा अष्टनायका होती ऐसा सर्वांगे सुंदरू सकळ विद्यांचा आगरू तयासी माझा नमस्कारू साष्टांग भावे. दशक 1 समास 2 ओवी 8 ते 25 पर्यंत समासाने असे सुंदर रूपक श्री गणेशाचे सादर केलेले आहे. श्रीराम. प्रश्नमंजुषा. कालची उत्तरे. समर्थाने तपस्सामर्थ्याने आईला दृष्टी प्रदान केली. सर्वांग सुंदर श्री गणेशास समर्थाने साष्टांग भावे नमस्कार केला आहे. श्रीमद भगवद्गीतेत सर्वात कमी श्लोक 5व्या व 20व्या अध्यायात आहेत. आजचे प्रश्न. समर्थांकडे शुकमुनीसारखे काय आहे? समर्थाने श्री गणेशाचे कोणते स्वरूप शब्दातून साकारले आहे? श्रीमद भगवद्गीतेत सर्वात जास्त श्लोक कोणत्या अध्यायात आहेत? श्रीराम. शुकासारखे पूर्ण वैराग्य जाचे वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.